अनेकदा जंगल परिसराजवळील घरातून साप आढळून येत असल्याचं पाहिलं असेल. हे साप बहुधा काळोख्या आणि कोरड्या ठिकाणी लपून बसलेले असतात. तुम्ही सोशल मीडियावरही घरात साप लपून बसलेले अनेक व्हिडिओ पाहिले असतील. बाईक, कार किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात कुठेही साप लपून राहू शकतो. यावेळी सापाला पकडण्यासाठी सर्पमित्रांना बोलावलं जातं. पण या व्हिडिओमध्ये साप अशा ठिकाणी लपून बसला होता ज्याचा आपण कधी विचारही केला नसेल. घर मालकालाही असं दृश्य पाहून घाम फुटलाय. अनेकदा हे साप अशा ठिकाणी लपून बसतात की कोणाला शंकाही येत नाही. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांना घाम फुटला आहे. व्हिडिओमध्ये एक विषारी साप हा बेडरूमच्या बेडवर लपलेला दिसत आहे. हे पाहून अनेकांची भंबेरी उडाली आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की ते व्यक्ती बेडवरील गादी उचलताच त्या गादीखाली साप लपून बसलेला दिसतो. त्यानंतर तो पलंगाखाली जाऊ लागतो. सध्या हा व्हिडिओ पाहून युजर्स हैराण झाले आहेत. आता युजर्सने आपले घर तपासण्यास सुरुवात केली आहे. व्हिडिओ पाहून अनेकांना धक्का बसलाय. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर पोस्ट करण्यात आलाय.